अध्याय 10वा. ध्यान. वृत्त. वसंत तिलक. जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनु शरयू तांग कुश पाश शूल बाहू सुशोभित जीचे शिवशक्ती रूपा कामेश्वरी हृदयी ध्यात ध्रुते दुलेखा. ओम ऋषिरुवाच. छंद अनुष्टुप. निशुंभ प्रिय बंधुशी दैत्यसेने सवे मृत पाहुनी शुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती. गर्वार्ध होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी सहाय्य तुझ सर्वांचे तेणे विजय हो तुझा. देवी उवाच. दुष्टा अन्य नसे कोणी मीच मी एकटी जगी माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ब्रह्माणी आदी ज्या देवी अंबेच्या देही लोपल्या अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊनी एकटी रणी मी येथे स्थिर व्हावे तुआ शुरा. ऋषिरुवाच. पाहती दानव देव संग्राम शुंभ अंबिका भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाण वर्षेने लढती ते परस्पर भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी या जना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्या युतावरी शुंभ निवारक अस्त्र विछिन्न करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभचे टाकी देवी हुंकार गर्जुनी तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाणा शस्त्रास्त्रे देवी झाकली सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यची शक्ती सोडी महादैत्य येताती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्ती मध्येच तोडली शतशशी दीप्त एशी ढाल घे तलवार तो चवताळुनी क्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी सूर्यवत तलवार ढाल मोडोनी टाकली. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला मुदगल घेऊनी हाती दैत्य देवी सलक्षित. देवीने तीक्ष्ण बाणाने मुदगल तोडता त्वरे बुक्का मारा वया लागी मूठ बांधी महाखळ. देवीशी मारता बुक्का चपेटा दे सुरेश्वरी छातीत तया दैत्याच्या थोर आघात जाहला. शुंभ एका चपेट्याने पडला धनी मूर्छित पूर्ववत पुन्हा झाला संग्रमाशी उभा तिथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली. बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन आश्चर्य करीती चित्ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती उचलून या शुंभाशी पाडी भुवरी देवी ती. तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराज शुंभ आला पाहुनी आपल्याकडे त्रिशूल फेकुनी देवी पाडी त्याला धरेवरी. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित ते धवा उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तक्षणी दुरात्मा शुंभ तो मेला नभ सुस्वच्छ जाहले. उल्कापात होते ते थांबले मेघ कुश्चिळ नद्यांसी निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती. शुंभ मेला परिसोनी देव हर्षित अंतरी गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोहक. अप्सरागण तालाशी धरोनी नाचतो नभी वायुस पवान वाहे सूर्यकर प्रकाशती. प्रज्वल जाहला अग्नी भीषण शब्द थांबले श्री अच्युत विराचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे दशमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
उवाच 4 अर्धश्लोक 1 श्लोक 27 एकूण 32 संपूर्ण 575